हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे नीता शिंदेस किचनमध्ये। तर आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी अशी तांदूळ कुंदऱ्याची भाजी। खायला खूप छान लागते आणि ही भाजी पावसाळ्यातच मिळते आणि पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे मी ही भाजी बनवत आहे। तर चला सुरू करूया। तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक मोठा कांदा, तो मी बारीक चिरून घेतला आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, चवीपुरतं मीठ, जिरं, भाजून घेतलेले शेंगदाणे, फोडणीसाठी तेल, आणि इथे मी भाजी निवडून स्वच्छ धुऊन आणि बारीक चिरून घेतलेली आहे। आपल्याला भाजी चिरून घ्यायची आहे बारीक। आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि मी त्यात मसाला काढून घेणार आहे। आणि मी त्यात टाकत आहे भाजून घेतलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण। लसूण आपल्याला थोडासा जास्त टाकायचा आहे कारण लसणाने चव छान येते हिरव्या भाज्यांना। अर्धा चमचा जिरं। आणि आता आपण हे सर्व वाटून घेणार आहोत। खूप बारीक नाही वाटायचं आहे आपल्याला, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे। तर बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे आणि बघा आपल्याला असा मसाला हवा आहे, थोडासा जाडसरच छान लागतो। आणि आता मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे आणि मी त्यात टाकत आहे तेल फोडणीसाठी। आपलं तेल तापलेलं आहे, आता मी त्यात टाकत आहे अर्धा चमचा जिरं। जिरे आपल्याला चांगले तडतडून घ्यायचे आहे। जिरे तडतडले की मी त्यात टाकणार आहे बारीक चिरून घेतलेला कांदा। आपण कांदा चांगला परतून घेणार आहोत, सोनेरी होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे। कांदा परतण्यासाठी आपण त्यात टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ, जेणेकरून आपला कांदा पटकन परतेल। बघा आपला कांदा परतून होत आहे, असा कांदा पाहिजे आपल्याला परतलेला। कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण त्यात टाकणार आहोत भाजी। पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे भाजीतलं। आता भाजी परतून घेऊया चांगली। तांदूळ कुंदऱ्याची भाजी ही रान भाजी आहे जी आपल्याला पावसाळ्यातच मिळते। भाजी व्यवस्थित परतून घेऊया, त्यात आपल्याला पाणी टाकायची गरज नाही आहे शिजण्यासाठी, कारण की कोवळी भाजी आहे, वाफेवरच शिजून जाते। आता मी त्यात टाकत आहे अर्धा चमचा मीठ, कारण की मीठ आपण कांदा परतताना पण टाकलेला आहे, त्यानुसारच टाकायचं आहे। मीठ टाकल्याने भाजीला पाणी सुटतं। आणि आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत। पाच मिनटं झालेली आहे, आता मधून हलवून घेऊया नाहीतर खाली लागेल आपली भाजी। हलवून झालं की आपण पुन्हा एकदा वाफ काढून घेणार आहोत। आपली भाजी बघा छान शिजली आहे, 7 ते 8 मिनिट लागतात पूर्ण व्यवस्थित भाजी शिजायला। आता आपण वाटून घेतलेला मसाला टाकत आहे। भाजी आपल्याला खूप कोरडी नाही होऊन द्यायची आहे, थोडी ओलसर असतानाच मसाला टाकायचा आहे जेणेकरून मसाला व्यवस्थित मिक्स होतो। जर भाजी पूर्णपणे कोरडी झाली मग आपण मसाला टाकला तर भाजी खूप कोरडी कोरडी लागते आणि खायलाही चव देत नाही, त्यामुळे भाजी थोडीशी ओलसर असली की तेव्हाच
मसाला टाका। आता मसाले आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत। तर अशा प्रकारे व्यवस्थित हलवत मसाला परतून घ्यायचा आहे आणि मिक्स पण होते भाजीमध्ये मसाला। दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। गॅस कमी ठेवायचा आहे, मध्यम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे। तर आपली भाजी तयार आहे। तर घरी नक्की ट्राय करा आणि